हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे स्नॅक्स रेसिपी। तर ही रेसिपी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। 1 चमचाभर तूप घालून घ्यायचे। तुपाऐवजी तेल घातलं तरी चालेल आणि 1 वाटी यामध्ये बारीक रवा घालून घेतलेला आहे आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट। सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे रव्याने पाणी पूर्णपणे शोषून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे त्याच्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्यात आणि आता आपल्याला एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवून द्यायचे। तर हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण थोडंफार मळून घ्यायचे। त्याला मळून झाल्याच्या नंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे। आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि हे बॉल्स एका जाळीच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे, कारण आपल्याला नंतर स्टीम करणार आहोत। तर हे सगळे बॉल्स इथे करून झालेले आहेत आणि कढईमध्ये मी स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि 10 मिनिटं आपल्याला हे बॉल्स स्टीम करून घ्यायचे। तर स्टीम झालेले आहेत आणि थंड करून घ्यायचे। आता आपण त्याला फोडणी देणार आहोत चटपटीत अशी। तर कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालून घ्यायचे, जिरं तडतडून घ्यायचे, सफेद तीळ आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत। तर हे सगळं छान तडतडलं की आपण जे स्टीम केलेले बॉल्स आहेत ते घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे। फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता। आता हे छान मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये मी ऑरिगॅनो घालून घेणार आहे। हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल। आणि थोडंसं टेस्टसाठी चटपटीत लागण्यासाठी इथे मी टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे। छान मिक्स करून घ्यायचे। वरून थोडीशी कोथिंबीर घालून हे मुलांना तुम्ही स्नॅक्स टाईममध्ये किंवा टिफिनमध्ये देऊ शकता। मस्त चटपटीत अशी हेल्दी रेसिपी आहे। तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। बाय।